जय शिवराय मित्रांनो, माझं नाव सोपान, तुम्ही बघता आपलं YouTube चॅनल। तर मित्रांनो बघू शकता जो आजचा व्हिडिओ आहे तो खरंच खूप जबरदस्त आहे। आणि मित्रांनो जो तुम्ही सध्या डेमो मध्ये व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ मित्रांनो आपण आपल्या मोबाईल मध्ये केलाय, म्हणजे काइनमास्टर मध्ये केलाय। आणि मित्रांनो अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे हा सुद्धा तुम्ही मित्रांनो तुमच्या काइनमास्टर मध्ये एकदम इझिली करू शकता। तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण ट्युटोरियल पाहिजे का, मला नक्की कमेंट्स करून सांगा। आणि मित्रांनो या व्हिडिओवरती जर 200+ कमेंट्स आल्या तर लवकरच आपण या व्हिडिओ पूर्ण ट्युटोरियल अपलोड करू, त्यासाठी नक्की कमेंट्स करा। त्यासोबत मित्रांनो हा जो व्हिडिओ हा जास्तीत जास्त मित्रांसोबत तुम्ही हा शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा। तर चला मित्रांनो भेटूया या व्हिडिओ पूर्ण ट्युटोरियल मध्ये। तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।